काय झालं होतं, दुर्वास ऋषीला उपवनात झोपडी बांधून दिली होती तपस्या करायसाठी. त्यांचा मंत्र सिद्ध करायचा होता आणि बिमतीला कुंतीला दिलं होतं. कुंतीनं जरी राजकुमारी होती तरी त्यांची सेवा चांगली केली आणि म्हणून दुर्वास ऋषींनी कुंतीला हा मंत्र दिला, पुत्रप्राप्तीचा मंत्र. या मंत्रात ही ताकद होती की पंचमहाभूतातल्या कोणत्याही शक्तीला तिनं स्मरण केल्याबरोबर त्या तिच्या पुढं हजर होणार होत्या. पुत्रप्राप्ती असल्याही कोणत्याही गोष्टीसाठी त्या तिच्या पुढं हजर होणार होत्या असा मंत्र होता. आणि काय होते, एखादं मौल्यवान वस्तू शेजाऱ्यांना आपल्या घर सांभाळायला दिली की आम्ही जातो तीर्थाला, तुम्ही हा ऐवज सांभाळून ठेवा. आपण काय करतो, आपण त्या वस्तूला याला इतकं जपतो कमारीच्या बाहेर. तसंच झालं कुंतीचं. कुंतीजवळ हा मंत्र आल्यानं तिचं तेज तर वाढलंच, पण तर जो जुना स्वभाव होता, नदीवर जाणे, अश्वगलाशी बोलणे, पशुपक्ष्याशी बोलणे, वृक्षवल्लीशी बोलणे, हा स्वभाव फार बदलून गेला. एकटी व्हायला लागली. आपली सखी सुशिला, तिला काही पाहवलं नाही आणि मग तिला बाहेर जा, आपण जाऊ, जरा फिरायला जाऊ. त्यासाठी तिची मनधरणी केली. म्हणून मी काय म्हणते बा, चल ग सखे वाऱ्यावरी, सखे वाऱ्यावरी, खेळ खेळूया नाना परी, खेळ खेळूया नाना परी. तुला बाहेर चल म्हणतोय, आपण काहीतरी खेळून निघा मंदरनेत. पुढे म्हणते, आसू सडे बघ अश्वगल, आसू सडे बघ अश्वगल, करण्या तुझ सवी गुज गोष्टी. आसू सडे बघ अश्वगल, करण्या तुझ सवी गुज गोष्टी. विरहाचा तो काळ सोसला कसा ते पाहू, चल ग सखे वाऱ्यावरी जाऊ. आसू सडे बघ अश्वगल, आसू सडे बघ अश्वगल, करण्या तुझ सवी गुज गोष्टी. आसू सडे बघ अश्वगल, करण्या तुझ सवी गुज गोष्टी. विरहाचा तो काळ कसा, विरहाचा तो काळ कसा सोसला कसा ते पाहू. विरहाचा तो काळ सोसला कसा ते पाहू. चल ग सखे वाऱ्यावरी जाऊ. उपवनाची वृक्षवल्ली सगळ्यात मिसळणारी होती ती. उपवनाची ती वृक्षवल्ली, वाट तुझी पाहती ग. उपवनाची ती वृक्षवल्ली, वाट तुझी पाहती ग. होतील किती आनंदी, होतील किती आनंदी, भेटता तुझं ते पाहू. होतील किती आनंदी, भेटता तुझं ते पाहू.
चल ग सखे चल ग सखे वाऱ्यावरी जाऊ, चल ग सखे चल ग सखे वाऱ्यावरी जाऊ. हसरी फुलेची, हसरी फुलेची परत एकदा हसरी फुलेची परत हसती एकदा, सुहास्य तुझे पाहता. हसरी फुलेची परत हसतील सुहास्य तुझे पाहता. चल चल त्या उद्यानी जाऊ, चल ग त्या उद्यानी जाऊ, चल ग सखे सखे चल ग सखे चल ग सखे वाऱ्यावरी जाऊ, खेळ खेळूया नानापुरी. आणि एवढं नाही झालं नाही मग हे नेहमीप्रमाणे चल धावूया वायुसंगी, चल धावूया वायुसंगी आणि मारू परत माकड उड्या. चल धावूया वायुसंगी आणि मारू परत माकड उड्या. सोड तुझे ते एकाकीपण, सोड तुझे ते एकाकीपण, सर्वांसंगी मिसळून राहू. सोड तुझे ते एकाकीपण, सर्वांसंगी मिसळून राहू. चल ग सखे चल ग सखे वाऱ्यावरी.